राज्य सरकारचा बहुचर्चित असलेला अष्टविनायक मार्ग रुंदीकरण व नूतनीकरण प्रकल्प रखडला असून रस्त्याच्या झालेल्या निकृष्ट कामामुळे सुरुवातीपासूनच वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. उखडला व खचला गेलेला रस्ता दुरुस्तीसाठी चक्क कंत्राटदारांकडून माती व मुरमाचा वापर केला जात असल्याने शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने सरकारच्या तिजोरीला कोरडा रुपयाचा चुना लावला जात असल्याचे चाललेल्या कामावरून दिसत आहे. अष्टविनायक हा शासनाचा बहुचर्चित असलेला मार्ग या अष्टविनायक महामार्गावरून भाविक भक्तांचा प्रवास सुखकर आणि विनाविलंब व्हावा यासाठी करोडो रुपयांचा खर्च करून या मार्गाचे नियोजन करण्यात आले आहे. यावर कामाची गुणवत्ता आणि दर्जाचा प्रश्न उपस्थित केला होता, त्यामुळे अगोदरच रस्त्याच्या नूतनीकरणाच्या कामात शासनाला करोड रुपयांचा चुना लावला असताना या कामातही कंत्राटदाराने लूट चालवली असल्याचे दिसत आहे.